हॅलो स्टुडंट, संत तुकाराम नॅशनल मॉडेल स्कूलमध्ये मी मिसेस कांचन आपल्या सर्वांचं स्वागत करते. क्लास 3 सब्जेक्ट मराठी. आज आपण मराठी व्याकरणातील अतिशय महत्त्वपूर्ण असा भाग पाहणार आहोत, तो म्हणजे जोड शब्द. जोड शब्द म्हणजे काय? आपल्याला सतत प्रश्न पडतो. जोड शब्द आणि जोड अक्षरे हे वेगळे आहेत. शब्दाचा अर्थ अधिक स्पष्ट होण्याकरिता मराठी भाषेत काही शब्दांची पुनरावृत्ती केली जाते. अशा दोन शब्दांनी तयार होणाऱ्या नवीन शब्दाला जोड शब्द असे म्हणतात. किंवा एकाच अर्थाचे दोन शब्द जोडून तयार होणाऱ्या शब्दाला सुद्धा जोड शब्द असे म्हणतो. जोड शब्दामुळे मराठी भाषेला एक वेगळीच गंमत येते. एक शब्द अर्थपूर्ण आणि दुसरा शब्द निरर्थक, अर्थ नसलेला, म्हणजेच दोन शब्द मिळून तयार झालेले जोड शब्द. दोन वेगळी पण एकाच गटातील नामे एकत्र येऊन तयार झालेले जोड शब्द. किंवा दुसऱ्या शब्दातील फक्त एखादे अक्षर बदलून तयार झालेले जोड शब्द. जोड शब्द हे पाच प्रकारचे असतात. चला तर मग जोड शब्द शिकूया. झाडे, झुडपे. घर, दार. गाडी, बंगला. बाग, बगीचा. बाग आणि बगीचा या दोन्हींचा अर्थ समान आहे, पण आपण ते जोड शब्द वापरतो. मीठ, भाकरी. चला तर आणखीन काही जोड शब्द शिकूया. गडी, माणसे. नोकर, चाकर. भाजी, पाला. गोड, धोड. भांडी, कुंडी. चल, बिचल. दाटी, वाटी. जुना, पुराना. दीन, दुबळे. हर्ष, उल्हास. कर्म, काम. साफ, सफाई. एकाच अर्थाचे दोन शब्द जोडून, म्हणजे त्या दोन्हींचा अर्थ दोन्ही शब्दांचा अर्थ एकच असतो, पण ते दोन शब्द जोडून आलेले असतात, त्या शब्दाला आपण जोड शब्द असे म्हणतो. जुना, पुराना. दीन, दुबळे. हर्ष, उल्हास. कर, काम. साफ, सफाई. या दोन्ही शब्दांचा अर्थ एकच आहे, पण ते शब्द जोडून आलेले असतात, म्हणून त्या शब्दाला जोड शब्द असे म्हणतो. गड, दुर्ग. भांडण, तंटा. जवळ, पास. पांढरा, शुभ्र. कोर्ट, कचेरी. हाल, अपेस्टा. या दोन्ही शब्दांचे अर्थ एकच आहेत. चला तर आणखीन काही जोड शब्द पाहूयात. अकरा, विक्राळ. अंगद, पंगल. इडा, पिडा. वाद, विवाद. चिठ्ठी, चपाटी. जाब, जबाब. झाडे, झुडपे. पैसा, अडका. मंत्र, तंत्र. रंग, ढंग. सण, वार. ठाव, ठिकाणा. केर, कचरा. आज आपण जोड शब्द पाहिलेले आहेत. जोड शब्द म्हणजे एका शब्दाला जोडून येणारा, जोडीने येणारा शब्द, त्याला आपण जोड शब्द असे म्हणतो. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन टॉपिकसह.